Hello, good morning to all of you. I am Mr. Atul Kapole, Chief Engineer, Water Resources Department. And I first congratulate all of you for being passed the written exam of MPSC Engineering Services. And happy to see you all and wish you all the best because you all have tried your level best to get clear the written exam. So today I will like to guide you, rather advise you about how to go ahead with the interview, how to prepare with it, how to appear in the interview, how to talk, how to behave and get a success in the interviews. Everybody is trying their level best. So I will first start with a general idea about the interview and then we will go with your question and answer session. So I would like to first that interview is a sort of introduction of yourself to the panel members. So always remember, interview is not a checking of your technical knowledge or your general knowledge, and they will ask you some questions regarding the general knowledge, who was a Bajirao Peshwa, what was his jurisdiction, or they will ask you some questions about Trump or Obama or Putin. Not like that. They will not go ahead with the general knowledge. They will check your behavior. They will check your aptitude, how you behave in different situations. So it will be an overall assessment of your personality. The second one is very important, that interview is not a process of just assessing, but it is also a process of rejection. So you should be very serious on this issue, because once you fail over here, it will be very difficult for you to cover up your marks in the total list. So my first point is, it is to introduce yourself. When you want to introduce yourself, you must know what you are first. And what you are is already with them in the form of your biodata. I hope you are getting. So when you enter in a room of interview, the biodata is in front of them and your personality is in front of them. And now you have to introduce yourself. So whatever written in your biodata, that is very, very important. So you study your biodata first thoroughly. You may have written biodata in some busy schedule or some hastiness or without applying much more mind and go on writing any number of things. But now it is not the time. Now whatever you have written is written and you have to study your biodata in detail. Right from your name, then your education qualification, your birth date, birthplace, and also including your hobbies, your experiences, all these things, what you have written, you should go thoroughly in it and apply mind on each of your point. Say you have a birthplace of some place, say Chaliisgaon. So now you must know something about Chaliisgaon. If they will not ask you in detail, but you must know some details about your birthplace. Then if you are passing out from some college, say College of Engineering Pune or a VJTI, so you must know about your college at least in good manner, because you studied there for 4 years. So you must know the details of your colleges. Then suppose you have written some hobbies. Many of the students have given me the questions that I have written hobbies, but I don't have that much achievement in the office. Then how should I reply? Even if you don't have much achievement, read about the general knowledge of that hobbies. So you have said, I have a hobby of badminton. So you must know something about badminton. You may not have played badminton much, but you must know something, because now you have no way to say that I have written it wrongly. So you be prepared that whatever you have written, you must know details about it. This is a very basic advice for you. If you have worked in some company, you must prepare your questionnaire that what they can ask you about the company. What is your experience? How way you have done your job? What are the difficulties before the companies?
What are the targets for the company? So to introduce yourself, you must be thorough on your biodata. I hope you are getting. The second one, when your biodata is over, they will first ask you the questions starting from your biodata itself. They will not go here and there and start directly from the WHO or United Nations. They will start from your own information only. So be prepared on it and be confident on your, if you don't know some question, say them clearly that no, I don't know. Sorry, sir, I don't know. Always use this word sorry if you don't know. But don't try to justify the things that this is like that and this is like that and why it is why your answer is correct. If you know it, say yes and give answer. If you don't know it, straightly say them, sorry, sir, I don't know. I will get knowledge. I will improve myself. In this fashion, you have to go ahead with it. The second one is about the preparation of your own questionnaire. Because when the question is started and you reply it, remember the second question comes from your reply itself. They don't move to another subject. They dig you in, they dig you in and take you to the root level. So while replying, see that the sub questions come out of your reply is answerable to, and it should be answerable. You must know about it. They will not ask you any haphazard question. Okay, so be careful while replying. Don't use much large words and much hi-fi words about which you don't know. So you have to guide your interview in your own way, so that they will be brought to the strong points of you. Don't use any words which will lead you to your weak points or weak in knowledge points. So always remember, you put such a words which will take you to your stronger point, and your own interview will be guided by yourself. The another point during the interview, let's say we have entered in the room. You see your dressing should be always nice because you should be prepared. It should be a white shirt or a blue shirt or a cream color shirt with a proper tie, or for ladies, it should be a white dress or cream color dress which looks more fresh. When you enter the interview, be always a polite. Don't sit unless they say you to so. While sitting, you should be very comfortable. You should be very, very confident. And keep smiling on your face. Don't show tension. I know you will have a tension, but don't show tension in your on your face and be a smiling face. Once they start question, then only you will start answering. Otherwise, keep confident and look towards them. Generally, the first question is what is your name and what's your education qualification? But then after, when the question answer session starts, see that you are replying the questions by eye contacts. Don't look here and there or a downward or in your papers. Look in their eyes and reply your question. There may be three or four members on the panel. One will be around an engineer, another will be a social aspect person, then there will be a chairman. So they will be observing your behavior. They will be observing the way you are talking with. So be in their eye contact and end up your answer towards the member who asked you that question. Otherwise, someone is asking the question and you are replying to someone. Then it shows that you are not focused, you are not concentrated. Now, when the question comes, there will be the questions which will be very tricky, which will be assessing your concern about the society principles or society traditions. Suppose they will ask you the question on corruption in government. They will ask you the question on discrimination on the grounds of caste, color, religion, region. And such type of questions, you should be very cautious in replying the questions. You should see that the constitution of our India
is a secular constitution and our answer should be related to the constitution principles. We should not give your own opinion to the extent that no, this is the extreme answers. So because you are entering a government service, so naturally you must obey the laws and constitution of India, and your thinking must be oriented in such secular and fashion only. So don't say that democracy is a very useless thing, or fascism is better, or communism is better. We have adopted democracy, so we should speak in the principles of democracy only. So you have to answer in such a way that it will show that your personality is very open. There are no discrimination issues. You are always open to listen to the people. You are always open to solve the issues. They will give you a certain situation and will ask you that what will be your reaction. At such position, you should be very cautious in replying your answers. Duty issue. So I will like to come again. मला काही लोकांच्या अशा सूचना आल्या की सर मराठीत बोललात तर सोपं होईल, त्यामुळे मी थोडस मराठी सुरू करतो. की आत्ताच सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाल तेव्हा अतिशय कॉन्फिडंट असला पाहिजे आणि नजरेला नजर देऊन तुम्ही त्यांच्याशी बोलायचं आहे. ज्याने प्रश्न विचारला त्याच्यापासूनच उत्तराला सुरुवात करायची आणि सगळ्यांकडे बघत परत प्रश्नाचं उत्तर देताना तो प्रश्न तिथेच त्याच व्यक्तीवर संपवायचा आहे, दुसरीकडे तो प्रश्न संपवायचा नाही. ज्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या असं लक्षात येईल की यू आर व्हेरी फोकस्ड आणि तुम्ही अटेंटिव्ह असतात. ज्याने प्रश्न विचारला आहे त्यालाच तुम्ही उत्तर देत आहात. या व्यतिरिक्त तुम्हाला सांगितलं मी की तुम्ही खोटं बोलायचं नाहीये इंटरव्ह्यू मध्ये. तुम्हाला जर येत नसेल तर ऍब्सोल्युटली तुम्ही नाही म्हणून सांगा. तुम्हाला कोणीही रागवत नाही आणि असं अजिबात समजू नका की आपल्याला प्रश्नाचं उत्तर आलं नाही म्हणजे आपला आता इंटरव्ह्यू फेल गेला. तुम्हाला 10 प्रश्नांमधल्या 7 प्रश्नांची उत्तरं नाही आली तरी सुद्धा चालेल, पण ज्या एका प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्याल किंवा 2 प्रश्नाचं उत्तर द्याल त्या प्रश्नाचं उत्तर मात्र क्लिअर कट आणि समजण्यासारखं, आणि त्या प्रश्नाने तुमचं इम्प्रेशन तयार झालं पाहिजे. आपण आता मला बऱ्याच लोकांच्या क्वेश्चनर्स आल्या आहेत की त्या इंटरव्ह्यू मध्ये मराठी भाषेत उत्तर दिलं तर चालेल का. प्रशांत येवलेने विचारलं आहे, यस तुम्ही मराठीतून उत्तर दिलं तरी सुद्धा चालेल, इंग्रजीतूनच उत्तर दिलं पाहिजे असं अजिबात नाही. तुम्हाला जर इंग्रजी नीट येत नसेल, त्यात प्रोफिशियन्सी नसेल, तर तुम्ही स्पष्टपणे मराठीत उत्तर द्या. मराठी आपली ही राजभाषा आहे, त्याला कुठलंही ऑब्जेक्शन येणार नाही. नंतर अक्षय हांडेने मला प्रश्न विचारला आहे की इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीला काय अपेक्षित आहे आणि संबंधित खात्यालाही. तर इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीला तुमच्याकडचं जनरल मिक्स लँग्वेज सुद्धा चालेल, अजय मिक्स लँग्वेज पण चालेल. इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीला तुमचं जनरल नॉलेज, हुज हू, याचा हा कोण होता त्याचा हा कोण होता असं अजिबात अपेक्षित नाहीये. त्याला तुमचा बोल्डनेस चेक करायचा आहे, त्यानंतर त्याला तुमच्यातला कॉन्फिडन्स चेक करायचा आहे, आणि तो कॉन्फिडन्स तुमची सिच्युएशनला टॅकल करण्याची पद्धत हे सगळं तो चेक करत असतो. त्यामुळे तुम्ही असं अजिबात समजून चालू नका की त्यांना माझ्याकडनं खूप नॉलेज अपेक्षित आहे. आता तुम्ही ज्या इंटरव्ह्यूला जाणार आहात तो इंटरव्ह्यू बेसिकली इंजिनिअरिंग फील्डच्या संबंधित आहे. आता या इंजिनिअरिंग फील्डच्या संबंधित जर इंटरव्ह्यू असेल तर तुम्हाला इरिगेशन आणि PWD या 2 विशेषता विभागांसाठी आपला इंटरव्ह्यू द्यायचा आहे.
त्यामुळे या विभागाच्या संबंधित खात्याची माहिती तुम्ही करून घेणं अतिशय आवश्यक आहे. जर हे माहिती तुम्हाला करून घ्यायची असेल तर तुम्ही वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंटची गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्ही जा आणि त्या वेबसाईट पूर्णपणे तुम्ही अभ्यासून ठेवा. त्यावर कुठले कुठले आयकॉन उपलब्ध आहेत, त्याच्यात कुठली कुठली माहिती दिलेली आहे, डिपार्टमेंटची कामं काय आहेत, धरणांची संख्या किती आहे, महाराष्ट्रामधलं किती क्षेत्र भिजतं, पाण्याशी संबंधित कायदे कुठले आहेत, ही सगळी माहिती त्याच्यावर आहे. त्यांचं ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर काय आहे, जे डिपार्टमेंट काय काम करतं, या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. जर तुमच्या ओळखीचा कोणी एखादा ज्युनियर इंजिनियर असेल, अगदी डेप्युटी इंजिनियर असेल त्या भागात काम करणारा, तर तुम्ही त्याला भेटा, त्याच्याशी चर्चा करा, तो तुम्हाला अतिशय व्यवस्थितपणे सांगेल. द सेम पीडब्ल्यूडी बद्दल सुद्धा, पीडब्ल्यूडीच्या वेबसाईटवर जा, पीडब्ल्यूचा एखादा इंजिनियर असेल त्याच्याशी भेटा, किंवा त्यांच्यातला एखादा कोणी ऑफिसमधला माणूस असेल त्याच्याशी भेटा आणि त्यांच्याकडून ही डिपार्टमेंटची थरो माहिती करून घ्या. तुम्ही या दोन्ही डिपार्टमेंटला जाऊ इच्छितात, त्या डिपार्टमेंटला तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्हाला त्या खात्याची. मला काही लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत की सर ते आम्ही चॉईस दिला आहे आणि त्याच्यामध्ये WRD आणि PWD, याच्यामध्ये आम्ही PWD पहिला दिला आहे आणि नंतर WRD दुसरा दिला आहे, तर मग आता PWDच का, आता PWDच का दिला पहिला चॉईस? खरं तर हा चॉईस तुम्ही लिहिताना काहीतरी विचार केला असेल. जर तो केला नसेल तर मग आता नीट विचार करून ठेवा की तुम्ही PWDच का. PWD खातं जे आहे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग, हे खातं मुख्यतः रस्ते, इमारती, पूल यांची कामं करतं, त्यामुळे तुम्हाला त्या कामांमध्ये इंटरेस्ट आहे. मला पुलाची कामं करायला आवडतात, ती चॅलेंजिंग असतात, रस्त्याची कामं सर्वसामान्य जनतेसाठी फायद्याची असतात, इमारती असतात त्या पूर्वीच्या इमारती, आताच्या इमारती, या सुधारणा करणे आवश्यक असतं. अशा प्रकारे जर तुम्ही तुमचा व्ह्यू तयार केला तर तुम्ही PWD का आहे जस्टिफाय करू शकता. ज्याने वॉटर रिसोर्सेस दिला आहे त्याने म्हणाल पाहिजे की मला पाण्याच्या क्षेत्राची आवड आहे, धरणांची कामं अतिशय चॅलेंजिंग असतात, टेक्निकली अत्यंत इम्पॉर्टंट असतात आणि या दृष्टीने मला सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आहे, त्यांना पाणी द्यायचं आहे, पाण्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही त्याच्यावरचं थिंकिंग तयार केलं की मग तुम्हाला हे उत्तर द्यायला सोपं जाईल की मी इरिगेशनच का म्हणतो आणि PWDच का म्हणतो. यानंतर मला काही जणांनी असाही प्रश्न विचारला की इरिगेशन चांगलं का PWD चांगलं. प्रत्येक विभाग चांगला आहे, त्या दोन्ही विभाग अतिशय इंजिनिअरिंग साठीचे महत्वाचे विभाग आहे, त्यामुळे तुम्ही दोन्ही विभागांची संबंधित कुठल्याही विभागाला नावं अजिबात ठेवू नका, कारण तुम्ही नावं ठेवायला अजून ती हे यायची आहे. त्यानंतर एकाने मला असा प्रश्न विचारला आहे की त्याच्यात त्याने असं म्हटलंय की बिगेस्ट डॅम कुठला, लार्जेस्ट डॅम कुठला, टॉलेस्ट डॅम कुठला, ही माहिती तुम्हाला वेबसाईटवर अवेलेबल आहे, त्यामुळे ही वेबसाईटवर तुम्ही करू शकता. आता एकाने प्रश्न विचारलाय की राजेंद्रने राजपत्रित म्हणजे काय आणि अराजपत्रित म्हणजे काय. राजपत्रित याचा अर्थ ज्या अधिकाऱ्यांची निवड झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात त्यांची नावं पब्लिश होतात, त्यांना गॅजेटेड ऑफिसर्स म्हणून अनेक अधिकार प्राप्त होतात, राज्यपालांच्या वतीने सही करण्याचे अधिकार त्यांना प्राप्त होतात, म्हणून या अधिकाऱ्यांना राजपत्रित अधिकारी असं म्हटलं जातं. जे अराजपत्रित असतात अधिकारी असतात त्यांना शासनाच्या वतीने स्वाक्षरी करण्याचा अधिकार नसतो, त्यांना त्यांच्या अधिकारांमध्ये लिमिटेशन्स असतात. आता दिव्याने एक प्रश्न विचारलाय की मला 4 इयरचा गॅप आहे, 4 इयरचा गॅप जर असेल तर मी ते जस्टिफाय कसं करू. तुम्ही काहीतरी केलं असेल ना 4 वर्षात, जरी तुम्ही अगदी घरी बसलेले असाल तर तुम्ही म्हणा की मी MPSC चा अभ्यास करत होतो, मी UPSC चा अभ्यास करत होतो म्हणून मला घरी बसून मी अभ्यास केला. 4 वर्ष आपण जे केलं आहे तेच सांगा, वेगळं काही सांगू नका, त्यामुळे मग तुमचं आपोआपच जस्टिफिकेशन होऊन जाईल.
त्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे की कोल्हापूर सारखी पूर परिस्थिती पाहिली, आताही काही ठिकाणी अलर्ट जाहीर केले आहेत, त्या मागचे कारण आणि सोल्युशन विश्लेषण. तुम्हाला एवढ्या क्लिष्ट लेवलचे प्रश्न इथे विचारले जाणार नाही. त्यांना कल्पना आहे की तुम्ही साधारणतः फ्रेश ग्रॅज्युएट स्टुडंट आहात आणि तुम्हाला फ्लड म्हणजे काय, रिव्हर फ्लो म्हणजे काय, रिव्हर फ्लोचे टाईप कुठले, फ्लड येतो त्यावेळेस कुठला एरिया पाण्याखाली जातो, या अनुषंगाने तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तुम्हाला फ्लड अनालिसिस, त्याच्यातले काही टेक्निकल इश्यूज, या इतक्या डीप लेवलला कोणीही प्रश्न विचारले जाणार नाही. तुम्ही पुढचा प्रश्न विचारला आहे की जल आराखड्याबद्दल माहिती द्या म्हणून एकाने प्रश्न विचारलेला आहे. जल आराखड्या म्हणजे राज्यात जे पाणी उपलब्ध आहे त्या पाण्याचा वापर आपण कसा करायचा, कुठल्या धरणांमधून करायचा, कुठल्या क्षेत्राला पाणी द्यायचं, कुठल्या जमिनीला पाणी द्यायचं, किती जमीन भिजू शकते, किती पाणी अडवू शकतो, या सगळ्या बाबींच्या अनुषंगाने तो एक जल आराखडा आपण राज्यस्तरावर तयार केला आहे. तुम्ही जर WRDच्या वेबसाईटवर गेलात तर त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला याबद्दलची सविस्तर माहिती, तो आराखडा हे सगळं बघेल. सी, तुम्हाला एफर्ट्स खूप करावे लागतील, तुम्हाला कंटिन्युअस बसावं लागेल, प्रत्येक वेळेस सगळे डॉक्युमेंट अभ्यासावे लागतील, तुम्हाला लोकांशी इंटरॅक्शन करावं लागेल, त्याचबरोबर तुम्हाला सध्याचे जी प्रचलित न्यूजपेपर्स आहेत, मॅगझिन्स आहेत, या सगळ्या मॅगझिन्सचा तुम्हाला रिव्ह्यू घेऊन ठेवावा लागेल. आता असं नको व्हायला की तुम्ही नेमके सगळे पेपर वाचले आणि ज्या दिवशी इंटरव्ह्यू आहे त्या दिवशीचाच पेपर वाचला नाही. डोंट मेक सच टाइप ऑफ मिस्टेक, त्यामुळे मग तुम्हाला तुमचं ज्ञान कमी आहे अशा प्रकारचं सिग्नल त्यांच्यामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही व्यवस्थित अभ्यास कराव्या आणि माझी इच्छा आहे की आपण ज्या इंटरव्ह्यूला जाणार आहात तो इंटरव्ह्यू तुम्ही बोल्डली फेस कराल, त्याची उत्तरं अतिशय पेशन्सली विचार करून ती द्याल. प्रश्न विचारल्या विचारल्या फटकन आन्सर देऊ नका. यू शो दॅट इवन इफ यू नो इट, यू शो दॅट यू हॅव टेकन अ पॉज, तुम्ही त्याच्यावर विचार केला आणि विचार करून व्यवस्थित उत्तर प्लेस केलेलं आहे. फटाफट रटाड उत्तर द्यायच्या नादामध्ये आपण गडबडतो आणि आपली चूक होऊ शकते, आपल्याकडनं प्रोटोकॉल डिस्टर्ब होऊ शकतो, त्यामुळे विचार करून तिथे उत्तरं द्यायची आहेत. आणि इंटरव्ह्यू ज्या वेळेस आपला चालू असेल त्यावेळेस कृपा करून तुमच्या फाईलशी, तुमच्या कागदांशी खेळत बसू नका. त्यांच्याकडे लक्ष द्या, ते जे प्रश्न विचारतील त्या प्रश्नांना तुम्ही व्यवस्थित उत्तर द्या. ज्या वेळेस तुमचा इंटरव्ह्यू संपेल आणि ते तुम्हाला जा म्हणून सांगतील किंवा इनफ म्हणून म्हणतील किंवा ओके म्हणतील, वेल डन म्हणतील, जे काय म्हणतील, त्यानंतर तुम्ही सगळ्यांकडे बघून प्रत्येकाला अभिवादन करा की थँक यू सर म्हणून, अँड देन यू लिव्ह युअर रूम इन व्हेरी पोलाइट मॅनर. डोंट शो दॅट ओ सुटलो काहीतरी, असा एकदम हात केले, धडकन दरवाजा धकडला, अशा प्रकारे अजिबात करू नका, पोलाइटली तिथनं बाहेर निघा. आय थिंक ओंकार दिस इज अ सफिशियंट फॉर मी, अँड या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तर SMS मध्ये खूप येत आहेत, पण त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर शक्य नाही कारण 500-600 प्रश्न समोर येत आहेत माझ्या, पण आय थिंक दिस इज सफिशियंट फॉर यू. आय विश यू बेस्ट ऑफ लक अँड होप दॅट मेनी ऑफ यू विल कम इन द इरिगेशन और PW डिपार्टमेंट अँड विल सर्व दिस सोसायटी अँड दिस नेशन इन व्हेरी ऑनेस्ट वे. थँक्यू अँड बेस्ट ऑफ लक टू ऑल ऑफ यू. थँक यू व्हेरी मच.